आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. करूळ घाटमार्ग सुस्थितीत नसल्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भुईबावडा घाटमार्गाचा अवलंब करावा लागतोय. यामुळे जादाचे पैसे शेतकऱ्यांना भरावे लागतात. या त्रासाला कंटाळून अनेक शेतकऱ्यांनी ऊस शेती बंद केली आहे. याला सर्वस्वी जबाबदार सत्ताधारी आहेत असा आरोप जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी केलाय. काय म्हणाले सतीश सावंत, पाहूयात. 3 वर्षापूर्वीचं ऊसाचं प्रमाण जर पाहिलं, 1,500 रुपये 2,000 रुपये एका लोडला ऊसाच्या द्यावे लागतात. आणि म्हणून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ऊसाची शेती करायचं बंद केलेलं आहे. ह्या रस्त्यामुळे आज खऱ्या अर्थाने म्हणजे व्यापाऱ्यांचं ते नुकसान झालेलंच आहे, शेतकऱ्यांचं झालेलंच आहे. आणि आता हे काम करते ह्या 6 महिना घाट ते बंद ठेवणार आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा खराब असल्यामुळे 2,000 रुपये एका लोडला घेत आहेत. आमचं हा रस्त्याचं चालू होण्यापूर्वी भुईबावडा घाटाचं काल जे काम वाहून गेलेलं आहे BIDCचं, ते BIDCला सुद्धा आम्ही धारेवर धरणार आहोत. त्यांच्या विरुद्ध सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. भुईबावडा घाट येणाऱ्या 15-20 दिवसात ऊस वाहतुकीसाठी त्यांनी सुसज्ज ठेवावा, तरच हा ऊसाची वाहतूक होणार आहे. आणि हे जे काय पैसे जात आहेत त्याला शासन जबाबदार आहे. आज ऊसाला भातापेक्षाही आज ऊसाला पैसे मिळत आहेत. खऱ्या अर्थाने ऊसाचं उत्पादन कमी व्हायला कारणीभूत ह्या केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण आणि इथल्या आमदारांचं, आणि इथलं झालेलं टेंडर रद्द व्हावं आणि पुन्हा निविदा काढावी, तशा प्रकारच्या बातम्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या. इथले आमदार प्रयत्न करत होते. त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदाराला काम न मिळाल्यामुळे त्यांनी या कामाला जे काय प्रशासकीय मान्यता, वर्क ऑर्डर मिळायला विलंब झालेला आहे. खऱ्या अर्थाने ह्या बावडा घाटाच्या ह्या जे काय दुरावस्था जी आहे आणि जो काय ऊस उत्पादक व्यापाऱ्यांना जो ग्रामस्थांना त्रास होत आहे त्याला खऱ्या अर्थाने कारणीभूत इथले आमदार आहेत. आणि म्हणून ह्या 15-20 दिवसामध्ये बावडा घाटाचं काम चालू जे होईल या आंदोलनानंतर, भुईबावडा घाट जो काल केलेला लेअर जो आहे तो पूर्णपणे वाहून गेलेला आहे. येणाऱ्या साधारण 30 नोव्हेंबरच्या आत त्यांनी या भुईबावडा घाट सुसज्ज करावा लोकांसाठी. हे जर केलं नाही तर 30 नोव्हेंबर नंतर भुईबावडासाठी सुद्धा आंदोलन शिवसेनेच्या वतीने केलं जाणार आहे. आणि ही जबाबदारी सार्वजनिक बांधकामाची आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जे सर्व गोड जे आहेत हे फक्त वेळ मारून नेण्याचं काम करतायत, ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम करतायत. आणि त्यांच्याच मर्जीतल्या ठेकेदाराला काम मिळाल्यानंतर कोणतीही कारवाई ते करत नाही आहेत. भुईबावडा घाटाचं सुद्धा ह्यापूर्वी पत्र दिलेलं आहे, पण अद्याप त्या ठेकेदारावर कारवाई झालेली नाही आहे. 30 नोव्हेंबरच्या आज जर भुईबावडा घाटाचं सुसज्ज झाला नाही, 1 डिसेंबर नंतर कोणतीही पूर्वकल्पना न देता भुईबावडा घाटाच्यासाठी सुद्धा आंदोलन केलं जाईल. आणि म्हणून ह्या जे काय जे आता तरळा जे बावडा ह्या घाटाच्या प्रशासकीय जबाबदारीला ह्या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकार आहेत. आणि त्याची जबाबदारी इथल्या आमदाराची आहे की आमदाराच्या असलेल्या टेंडरमध्ये जास्त लक्ष घालतात, त्याच्यामुळे ही आज परिस्थिती या जनतेवर आलेली आहे. फक्त टक्केवारीकडे लक्ष आहे. आणि सगळा विकास जो होता, आज जे सांगतात 2200 कोटी आले, तर ह्या गावागावातल्या रस्त्याची दुरावस्था काय ह्याचं उत्तर सुद्धा इथल्या आमदारांनी द्यावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.